Okay, so in today's lecture we are going to see competitive inhibition and non-competitive inhibition. Okay, we'll start with competitive inhibition type. Okay, and this point is came under top point or main highlighting point, enzyme inhibition. Okay, so competitive inhibition. In this type of inhibition, the inhibitors have structural similarity with substrate. Due to this, the inhibitor bind at the active site of an enzyme. In this case, the inhibitor and the substrate both are competing for active site of an enzyme. Hence, it is called competitive inhibition. Okay, what they have said over here. See, इनहिबिशन म्हणजे काय की इथं कॉम्पिटिशन राहणार आहे इनहिबिट करण्यासाठी. तर आता हे कॉम्पिटिशन कोणाच्या इन बिटवीन राहतं तर सबस्ट्रेट, ठीक आहे, आणि तुमचा इनहिबिटर. ठीक आहे, सो ह्या सबस्ट्रेट आणि इनहिबिटर ह्या दोघांचं स्ट्रक्चर जे आहे ते सिमिलर असणार आहे. ठीक आहे, सो स्ट्रक्चरली जेव्हा सिमिलॅरिटी दिसते स्ट्रक्चर्समध्ये तेव्हा काय होणार आहे की तुमचा जो मॉलिक्यूल आहे, एन्झाईम आहे, त्याची ॲक्टिव्ह साईट पण काय होईल तिथे दोघांसाठी कॉम्पीट करेल. ठीक आहे, म्हणजे हे दोघं त्या ॲक्टिव्ह साईटवरती जाऊन बाइंड होण्यासाठी कॉम्पीट करतील. ठीक आहे, सो hence it is called as competitive inhibition. Malonic acid is a competitive inhibitor of enzyme succinic acid. Okay, succinic acid dehydrogenase, because there is structural similarity between malonic acid and succinic acid. They have given formula over here. Malonic acid COOH CH2 COOH. ओके, आणि सक्सिनिक ॲसिडमध्ये काय COOH CH2 CH2 COOH, फक्त एक CH2 एक्स्ट्रा आहे अनलाईक युअर मॅलॉनिक ॲसिड. ठीक आहे, तर ह्या दोघांमध्ये स्ट्रक्चरली सिमिलॅरिटी खूप आहे, फंक्शनल ग्रुप पण सेम आहेत, फक्त चेंजेस काय आहे तर एक ॲडिशनल CH2 ग्रुप. ठीक आहे, तर ह्याच्यामुळे काय होतं की तो जो एन्झाईम आहे, ठीक आहे, तो तिथे कन्फ्यूज होतो आणि तिथे कॉम्पिटेटिव्ह इनहिबिशन मग होतं मॅलॉनिक ॲसिडचं सुद्धा आणि सक्सिनिक ॲसिडचं सुद्धा, टू बाइंड विथ दॅट सबस्ट्रेट टू दॅट एन्झाईम ॲक्टिव्ह साईट. ओके, ड्यू टू दिस सिमिलॅरिटी मॅलोनिक ॲसिड बाइंड्स ॲट द ॲक्टिव्ह साईट ऑफ सक्सिनिक ॲसिड डिहायड्रोजिनेज. म्हणजे जे सक्सिनिक ॲसिडसाठी सक्सिनिक ॲसिड डिहायड्रोजिनेज नावाचं एन्झाईम होतं तिथे मॅलोनिक ॲसिड जाऊन बाइंड होऊ शकतो. Okay, one of the important properties of this inhibition is that it is reversed by increasing the concentration of the substrate. आता बघा, हे कॉम्पिटिटिव्ह इनहिबिशन जे आहे हे जरी स्ट्रक्चरवरती डिपेंड असलं तरी आपण हे रिव्हर्स डायरेक्शनमध्ये नेऊ शकतो. कसं, आपण जी क्वांटिटी घेतो ती थोडीशी इन्क्रीज केली, रिॲक्टंट्सची असेल किंवा तुमच्या सबस्ट्रेट मॉलिक्युल्सची असेल, सबस्ट्रेट मॉलिक्युल्सचं जर कॉन्सन्ट्रेशन तुम्ही इन्क्रीज केलं तर तुम्हाला ही रिव्हर्सिबल डायरेक्शनमध्ये पुन्हा एकदा मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजेच काय की तिथे पुन्हा तुमचा सक्सिनिक ॲसिड जाऊन बाइंड होईल. ओके, so inhibitors bind with enzyme to form an enzyme inhibitor complex, बघा, which does not give a product. Hence we can write following reaction for competitive inhibition. आता तिथे काय सांगितलं आहे, इनहिबिटर्स बाइंड विथ एन्झाईम. इनहिबिटर्स जे असतील ते एन्झाईमला जाऊन बाइंड होतील टू फॉर्म एन्झाईम इनहिबिटर कॉम्प्लेक्स. एन्झाईम आणि इनहिबिटर एकत्र आल्यानंतर काय प्रिपेअर होतं तर एन्झाईम इनहिबिटर कॉम्प्लेक्स, राईट, अँड विच डज नॉट गिव्ह एनी काइंड ऑफ प्रोडक्ट. ह्यामधून ह्या प्रोडक्ट इंटरमिडिएटमधून कोणत्याही प्रकारचा प्रोडक्ट तुम्हाला मिळणार नाही आहे. म्हणून आता त्यांनी रिॲक्शन्स बघा कशा दिलेल्या आहेत. E+S एन्झाईम प्लस सबस्ट्रेट, वी आर गेटिंग ओव्हर हिअर ES. ओके, E+P अगेन E+I विल गिव्ह EI, नो प्रोडक्ट. एन्झाईम आणि इनहिबिटर जेव्हा एकत्र येतात, कंबाईन होतात, तेव्हा पुन्हा एकदा आपल्याला प्रोडक्ट मिळेल ह्याचे चान्सेस खूप लेस असतात और एल्स नसतातच. ठीक आहे, जसे की वरती एन्झाईम आणि सबस्ट्रेट मॉलिक्यूल जर कंबाईन झाले आणि त्यांचा कॉम्प्लेक्स प्रिपेअर झाला तर त्यापासून तुम्हाला सबस्ट्रेट मॉलिक्यूल मिळू शकतो, एन्झाईम आणि सबस्ट्रेट. पण एन्झाईम आणि इनहिबिटरच्या कॉम्प्लेक्समधून तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रोडक्ट मिळणार नाही. The Km value of enzyme increases in presence of competitive inhibition and Vmax remains constant. ओके, केम व्हॅल्यू जी असते ती एन्झाईमची इन्क्रीज होत असते कोणाच्या प्रेझेन्समध्ये तर कॉम्पिटिटिव्ह इनहिबिटर्समध्ये, आणि Vmax व्हॅल्यू जी आहे इट रिमेन कॉन्स्टंट. ओके, स्लोप ऑफ द लाईन फ्रॉम डबल रेसिप्रोकल प्लॉट इन्क्रीजेस ॲज शोन इन फिगर. बघा, आता स्लोप जो आहे तो वाढतोय, ठीक आहे,
कुठून वाढणार आहे, डबल रेसिप्रोकल प्लॉट, तिथून तो काय करतोय, वाढला जातोय. ठीक आहे. बघा आता खाली दिलेलं आहे एन्झाईम इनहिबिशनची फिगर आहे ही. ठीक आहे. आणि त्याच्यामध्ये काय दिलं आहे, 1/s म्हणजे सबस्ट्रेट आणि 1/v वेलॉसिटी इन प्रेझन्स ऑफ इनहिबिटर आणि इन ॲब्सेन्स ऑफ इनहिबिटर. इन ॲब्सेन्स ऑफ इनहिबिटर बघा काय दाखवलेलं आहे, आणि इन प्रेझन्स ऑफ इनहिबिटर काय झालं आहे, स्लोप जो आहे लाईनचा तो डबल रेसिप्रोकल प्लॉटच्या इथून इन्क्रीज होताना दिसतोय. ओके. सम एक्झाम्पल्स ऑफ कॉम्पिटेटिव्ह इनहिबिटर्स आर लिस्टेड इन टेबल नंबर 7.3. ठीक आहे. आता बघा एन्झाईम इनहिबिटर्स बघायचं आहेत आपल्याला. आता हे मघाशी आपण ह्याच्या आधी पण पाहिलेलं होतं, हा एक टेबल. ठीक आहे. ऑप्टिमम pH ऑफ फ्यू एन्झाईम्स, हे ह्यातले जे टेबल्स आहेत हे खूप इम्पॉर्टंट आहेत. कशासाठी, तर तुमच्या MCQसाठी. ओके. सो सक्सिनिक ॲसिड, सबस्ट्रेट आणि इनहिबिटर आता आपल्याला पाहायचे आहेत प्रत्येक एन्झाईमचे. सो सबस्ट्रेट फॉर सक्सिनिक ॲसिड इज सक्सिनिक ॲसिड अँड इनहिबिटर मॅलोनिक ॲसिड. ठीक आहे. अगेन सक्सिनिक ॲसिड डिहायड्रोजिनेज जे एन्झाईम होतं त्याचं आता आपण पाहिलं. सेकंड ॲकोनिटेज हायड्रेटेज. ओके. त्याचं कोण आहे सबस्ट्रेट, सायट्रिक ॲसिड. आणि इनहिबिटर कोण आहे तर फ्लुरोसायट्रिक ॲसिड. ओके. नेक्स्ट दिलेला आहे युरिएज, त्याचं सबस्ट्रेट आहे युरिया आणि इनहिबिटर आहे थायोयुरिया. ओके. आता नेक्स्ट आहे एन्झाईम मोनोअमाइन ऑक्सिडेज MAO. ओके. त्याचं सबस्ट्रेट आहे ॲड्रेनालिन आणि इनहिबिटर आहे एफेड्रिन. ओके. झॅन्थिन ऑक्सिडेजचा सबस्ट्रेट आहे हायपोक्झॅन्थिन आणि इनहिबिटर आहे अलोप्युरिनॉल. ओके. एन्झाईम फॉलिक ॲसिड सिंथेटेज, त्याचा सबस्ट्रेट आहे पॅरामिनो बेन्झोइक ॲसिड पाबा आणि इनहिबिटर आहे पॅरामिनो बेन्झिन सल्फोनामाइड. ओके. बघा हे झाले तुमचे प्रत्येक एन्झाईम, त्याचा सबस्ट्रेट आणि त्याचंच रिस्पेक्टिव्ह इनहिबिटर. ओके. आता सेकंड टाईप जो आपल्याला पाहायचा आहे तो आहे नॉन कॉम्पिटेटिव्ह इनहिबिशन. ठीक आहे. कॉम्पिटेटिव्ह इनहिबिशनमध्ये तुमच्या लक्षात आलं की स्ट्रक्चरली सिमिलॅरिटी जर असेल तर आणि तरच तिथे हा फिनॉमिना अप्लाय होऊ शकतो. आता आपल्याला पाहायचं आहे नॉन कॉम्पिटेटिव्ह इनहिबिशन. ओके. सो नॉन कॉम्पिटेटिव्ह इनहिबिशन, these type of inhibitors bind with an enzyme at surface functional groups. कुठे बाइंड होत आहेत हे, सरफेस फंक्शनल ग्रुपवरती, देअर बाय रिड्युसिंग इट्स ॲक्टिव्हिटी. ओके. हे जे एन्झाईम्स हे जे इनहिबिटर्स आहेत हे कुठं बाइंड होतात एन्झाईमला, तर सरफेस फंक्शनल ग्रुप्सवरती जाऊन बाइंड होतात आणि मग काय करतात, रिड्यूस करतात त्यांची ॲक्टिव्हिटी. इन्क्रीज इन सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन डज नॉट डिक्रीज इनहिबिशन. कितीही तुम्ही सबस्ट्रेटचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तरी तुम्हाला इनहिबिशन कमी झालेलं इथं दिसणार नाही आहे. ओके. इन्क्रीज इन सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन डज नॉट डिक्रीजेस इनहिबिशन. इन दिस केस द इनहिबिटर कॅन ऑल्सो बी बाउंड टू द एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्स. ओके. इनहिबिटर जो असतो तो एन्झाईम सबस्ट्रेट कॉम्प्लेक्सला जाऊन काय करतो, बाइंड होतोच. ठीक आहे. बघा E+S विल गिव्ह अस ES. त्याच्यापासून पुन्हा एकदा तुम्हाला E+P म्हणजेच एन्झाईम आणि प्रोडक्ट मिळू शकतो. E+I म्हणजेच काय, एन्झाईम आणि इनहिबिटर, त्याचा होतो एन्झाईम इनहिबिटर कॉम्प्लेक्स. तर त्याच्यापासून आपल्याला कोणताही प्रोडक्ट मिळू शकत नाही. ES म्हणजेच काय, तर तुमचा एन्झाईम आणि सबस्ट्रेट मॉलिक्यूल, ह्याच्यामध्ये इनहिबिटर जेव्हा जातो तेव्हा प्रिपेअर काय होतं, एन्झाईम सबस्ट्रेट इनहिबिटर कॉम्प्लेक्स. ह्याच्यापासून सुद्धा आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्रोडक्ट मिळत नाही. अँड लास्ट इज EI, दॅट इज एन्झाईम इनहिबिटर प्लस सबस्ट्रेट. ह्याच्यापासून होतो EIS, दॅट इज एन्झाईम इनहिबिटर सबस्ट्रेट. ओके. ह्याच्यापासून सुद्धा कोणताही प्रोडक्ट आपल्याला मिळणार नाही आहे. म्हणजेच नॉन कॉम्पिटेटिव्ह इनहिबिशनमध्ये त्यांनी काय सांगितलं की कितीही तुम्ही सबस्ट्रेट कॉन्सन्ट्रेशन वाढवा तरीसुद्धा तुम्हाला हे डिक्रीज होणार नाही आहे तुमचं इनहिबिशनचं काम. ठीक आहे. ओके. द Km व्हॅल्यू ऑफ अन एन्झाईम रिमेन्स कॉन्स्टंट बट Vmax डिक्रीजेस. Km व्हॅल्यू जी आहे ते काय होते, कॉन्स्टंट राहते, पण Vmax जी आहे हे डिक्रीज होत राहते. द डबल रेसिप्रोकल प्लॉट इज शोन इन फिगर. पुन्हा एकदा त्यांनी फिगर दिली नॉन कॉम्पिटेटिव्ह इनहिबिशन फाइंड आउट होण्यासाठी. 1/S मागाशी जसं होतं तसंच इकडे 1/V. ठीक आहे.
So in presence of inhibitor and in absence of inhibitor, Km value of an enzyme remains constant but Vmax decreases. Vmax जो आहे हा कसा झाला, आता जसं आपण वाढवलं कॉन्सन्ट्रेशन तसं काय झाला, कमी झाला, डिक्रीज व्हायला लागला. The double reciprocal plot is shown, right? So this is called non-competitive inhibitor. Okay. Next, to relieve inhibition, the enzyme is exhaustively dialyzed against a buffer. बघा, इनहिबिशन पासून तुम्हाला रिलीव्ह हवाय, सुटका हवी आहे, तर तुम्ही काय करू शकता, एन्झाईम इज एक्झॉस्टली डायलाइज्ड अगेन्स्ट बफर. बफरमध्ये हे डायलाइज्ड करून घ्यावं लागेल आपल्याला. मेटल आयन्स अँड EDTA आर एक्झाम्पल्स ऑफ नॉन कॉम्पिटेटिव्ह इनहिबिशन. म्हणजेच काय, इथिलीन डायमाइन टेट्राएसिडिक ॲसिड ते EDTA आणि तुमचा मेटल आयन जे आहेत हे एक्झाम्पल्स, दीज बोथ आर एक्झाम्पल ऑफ नॉन कॉम्पिटेटिव्ह इनहिबिटर. ओके. सो नेक्स्ट पॉईंट इज आयसोएन्झाईम्स.